मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची। मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भी कुणाची, परवा भी कुणाची, परवा भी कुणाची। नमस्कार, जय शिवराय। मी शंकर चंद्रकांत वसमाने, संस्थापक अध्यक्ष युगनिर्माते प्रतिष्ठान नवी मुंबई। जसं की तुम्ही सगळे जाणताच की आपला पूर्ण भारत देश महाराष्ट्र खूप मोठ्या संकटातून आता कुठे मुक्त होतो आहे, जे की कोरोनाच्या स्वरूपात आपल्या या देशावरती संकट आलं होतं आणि दिवाळीच्या आसपास म्हणजे आता बऱ्यापैकी आपण त्यातून मुक्त होतो आहे। परंतु जसं की आपण बघितलं की नंतर कोरोनाचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात वाढला आणि लॉकडाऊन आपल्याला पुन्हा कंटिन्यू करावं लागलं, तर या लॉकडाऊनमुळे अनेक लोकांच्या जनजीवनावरती खूप मोठा परिणाम झाला। जसं की मजुरी करणारी लोकं होती किंवा घरकाम करणाऱ्या स्त्रिया होत्या, ज्यांचं रोजंदारीवरती पोट जगतं अशा काही लोकं होते, ज्यांच्यावर खूप मोठा परिणाम आपल्या या लॉकडाऊनचा किंवा या कोरोना संकट काळाचा झाला होता। आणि अशा संकटातून बाहेर पडण्यासाठी बरेच जण पोटतिडकीने प्रयत्न करत होते आणि अशा वेळी सरकारने आपल्या ट्रान्सपोर्ट जी व्यवस्था आहे ती पूर्णपणे बंद केली होती, त्यामुळे लोकांना ये जाचा त्रास होत होता आणि लोकांना ज्या ठिकाणी आहे तिथेच ते दिवस काढावं लागत होतं। आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने कुठेतरी लोकांची थोडीफार उक्का होईना आपण मदत करावी असा एक आपण हेतू मनात घेऊन विचार केला की या लोकांना आपण कुठल्या तरी कुठल्या प्रकारे आपण मदत करूया। आणि या विचारातून युगनिर्माते प्रतिष्ठान, बांधिलकी प्रतिष्ठान, रॉयल ग्रुप आणि किल्ले बेलापूर समन्वय समिती आम्ही चारही संस्था एकत्र आलो, एकत्र येऊन यावरती एक विचार विनिमय केला आणि त्यानंतर ठरवलं की आपण नवी मुंबईतले जे गोरगरीब आहेत, जे रस्त्यावर राहणारे आहेत, जे ज्यांचं रोजंदारीवरती पोट राहतं, त्यांना कुठेतरी आपण एक जेवणाची व्यवस्था, तीन टाईम आपण जेवणाची व्यवस्था आपण त्यांना करून द्यावी असा एक निर्णय घेण्यात आला। आणि म्हणून सर्व युवा, नवी मुंबईतले जेवढे आमचे युवा कार्यकर्ते आहेत, सर्वांनी एकत्र येऊन आर्थिक मदत असेल, धान्य स्वरूपात मदत असेल, ही प्रत्येकाकडून आपण जमा करून जवळजवळ दिवसाला आपण तीन टाईम 700 ते 800 लोकांना, नवी मुंबईतील आपण लोकांना अन्नदान करत होतो। आणि हा उपक्रम आपण 2 महिने पूर्णपणे कंटिन्यू चालू ठेवला होता। त्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे की या कोरोना संकट काळात आपण सगळे घरी बसलो होतो, जे काही आपण लॉकडाऊनमुळे आपण सगळे घरी होतो, परंतु आपल्यासाठी आपले पोलीस बांधव मात्र रस्त्यावरती होते आणि नक्कीच त्यांच्यासाठी देखील काहीतरी करणं खूप गरजेचं होतं, कारण ते आपला जीव धोक्यात घालून आपल्या संरक्षणासाठी रस्त्यावर उभे होते। त्यामुळे पोलिसांसाठी सलग 2 महिने त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यांना हँडग्लव्स, त्यांना सॅनिटायझर, ह्या ज्या काही महत्त्वाच्या आवश्यक वस्तू होत्या त्या आपण पुरवलेल्या आहेत 2 महिने। पुन्हा विनंती असंच आहे, देवाकडे प्रार्थना आहे की अशी परिस्थिती कधी येऊ नये, आणि जरी आली तरी मात्र ही युवा ताकद मात्र त्यांच्या मदतीला नक्कीच उभी राहील एवढं मी नक्की सांगेन। आणि या निमित्ताने फिनिक्स लॉन्ड्री ह्यांनी आपच्या ज्या कार्याची जी दखल घेतलेली आहे ही खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि मी सर्वांच्याच वतीने खूप त्यांचं आभार मानतो मनापासून की आपण जी दखल घेतली ती खरंच कौतुकास्पद आहे, कारण खूप कमी असं पाहायला भेटतं की कुठेतरी उल्लेख होतो नाही होतो, कुणी कार्य केलेलं असतं, कारण हे पूर्णपणे निस्वार्थी कार्य असतं, पण आपण खरंच त्याची दखल घेतलेली आहे यासाठी आम्ही सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। शाबास।
गड्या भीती कशाची परवा बिकू नाचली मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची हा पृथ्वी मोलाची। नमस्कार, माझं नाव सरिता शिवकुमार खिरवासिया। मी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ॲज अ पी आर ओ म्हणून गेल्या 10 महिन्यापासून कार्यरत आहे। कोरोना व्हायरसच्या प्रभावामुळे बरेच पेशंट आहे आमच्या इथे, थॅलेसिमिया पेशंट, डिलेवरी पेशंट, ॲक्सिडेंटल पेशंट, पुअर पेशंट, निडी पेशंट, अशा अनेक पेशंटला आम्हाला रक्ताची गरज असते, जेणेकरून आम्ही ठिकठिकाणी जाऊन रक्तदान शिबिर घेतो। नमस्कार, माझं नाव प्रतीक निकम, मी मेडिकल लॅबमध्ये काम करतो। सो सर्वप्रथम मी फिनिक्स लॉन्ड्रीचं आभार मानतो की त्यांनी आमच्या कामाची दखल घेतली आहे। सो आमच्या कंपनीमध्ये मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री आणि न्यूबॉर्न स्क्रीनिंग्स, छोट्या बाळांचे सॅम्पल प्रोसेस होतात। सो कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला सॅम्पल प्रोसेसिंग करावं लागायचे, सॅम्पल्स आम्हाला ऑल ओवर महाराष्ट्रातून यायचे आणि सॅम्पल्स चा लोड ही जास्त होता, कारण का तेव्हा फक्त आणि फक्त कोरोना नसून आम्हाला वेगवेगळे जे डिझीज आहेत ते त्याचे ट्रीटमेंट म्हणजे त्याचे सॅम्पल्स आम्हाला प्रोसेस करायला लागायचे। सो ते आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग वर्क होतं। नमस्कार, माझं नाव सुशांत अशोक वाघमारे। सर्वप्रथम मी धन्यवाद देऊ इच्छितो फिनिक्स लॉन्ड्रीला, त्यांनी आमची दखल घेतली कामाची। सो मी जिथे काम करतो ती एक एन्व्हायरमेंटल लॅब आहे, तसेच मायक्रोबायोलॉजिकल लॅबसुद्धा आहे। बेसिकली आमच्या कंपनीमध्ये वॉटर टेस्टिंग होतं, मग ते ड्रिंकिंग वॉटर असेल, एच टी पी वॉटर असेल किंवा मग ए टी पी वॉटर असेल। तर या पॅन्डेमिक काळामध्ये सॅनिटायझरसाठी पण टेस्टिंगसाठी पण पॅरामीटर्स होते। सो आम्हाला कामाला जाणं हे स्वाभाविक होतं, अजून धोका आपला टळलेला नाही आहे। सो सर्वांनी काळजी घ्या, मास्क वापरा, ग्लोव्ज वापरा आणि सॅनिटाईज करा स्वतःला। धन्यवाद। We'll be right back.